नमस्कार. तर कालच्या भागात मी सांगितलं मागच्या भागात तुम्हाला सांगितलं, की मी भेटायसाठी माहेरी गेले होते आणि नंतर ते 7व्या महिन्याकडून मी सासरी परत गेले. त्याआधी मला माझ्या एका फ्रेंडचा फोन आला होता, की मला 7व्या महिन्यात काही कॉम्प्लिकेशन्स आले होते. त्याच्यामुळे मला अ, डॉक्टरांनी बेड रेस्ट सांगितलं होतं. तर ते कॉम्प्लिकेशन्स काय होते तिचे, की तिच्या बाळाचे जे नाळ असतं ते गळ्यामध्ये भिडलं होतं. त्याच्यासाठी त्या डॉक्टरांनी तिला बेड रेस्ट सांगितलं होतं आणि बाळाची जी पोझिशन होती ते हेड डाऊन होतं म्हणजे डोकं जे होतं बाळाचं ते खालच्या बाजूला होतं. तर तिने मला सांगितलं, "तू डॉक्टरना आवर्जून विचार." मी डॉक्टरांना विचारलं जेव्हा चेकअपच्या वेळी, ते गळ्यात नाळ वगैरे आहे का? काही प्रॉब्लेम आहे का? वेट वगैरे विचार डॉक्टरने मला सांगितलं, की "सगळं व्यवस्थित आहे, नाळ वगैरे नाही आहे. एकच वेळ आहे, त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाहीये." आणि माझं बाळसुद्धा तसंच होतं, हेड डाऊन पोझिशनलाच होतं. तर जेव्हा आपण डॉक्टरांवर विश्वास ठेवतो, शब्दांवर खूप विश्वास ठेवतो आणि तोच विश्वास माझा विश्वासघात ठरला आणि पुढे जे घडलं ते तुम्हाला नेक्स्ट धन्यवाद.